रामकृष्ण हरी काव्यरसिको, आज आपण संत शिरोमणी नामदेव महाराजांचं दर्शन घेऊया। आपल्या महाराष्ट्रात अनेक मोठमोठे थोर संत होऊन गेले। नामदेव महाराज त्यापैकीच एक, पण त्यांचं वेगळेपण आहे इतर संतांपेक्षा। ते वेगळेपण म्हणजे शिखांचा जो गुरुग्रंथ साहेब हा ग्रंथ आहे, धर्मग्रंथ, त्यात त्यांनी त्यांचे 62 अभंग आहेत। शिवाय त्यांनी भारत भ्रमण केलं होतं लोकजागृतीसाठी किंवा ज्ञानदानासाठी। आणखी एक विशेष म्हणजे त्यांची महाराष्ट्राच्या बाहेर काही राज्यांमध्ये मंदिरं आहेत। असे काही वेगळेपण आहे। त्यांच्याविषयी आपण थोडी माहिती घेऊया। संत नामदेवांचा जन्म 26 ऑक्टोबर 1270 रोजी हिंगोली जिल्ह्यात नरशिगाव येथे झाला। त्यांचे वडील दामा शेट्टी नाव वडिलांचं, आणि आईचं नाव गोणाई। पुढे त्यांची पत्नी लग्न झालं, त्याचं नाव राजाई। त्यांच्या मुलांची नाव होती नारायण, महादेव, गोविंद, विठ्ठल आणि लिंबाई मुलगी। नामदेव महाराजांचे गुरु विसोबा खेचर, तर नामदेव महाराजांचे शिष्य संत चोखामेळा, जे प्रसिद्ध संत आहेत। नामदेव महाराजांचे संप्रदाय म्हणजे नाथ संप्रदाय, वारकरी संप्रदाय, वैष्णव संप्रदाय। नामदेव महाराजांबद्दल अनेक कथा प्रसिद्ध आहेत। लहानपणी ते विठ्ठलाला नैवेद्य दाखवायला गेले। त्यांचे वडील कुठे बाहेर गेले होते, म्हणून आईने सांगितलं जा देवाला जाऊन नैवेद्य दाखव। तर त्यांना हे माहीत नव्हतं, नैवेद्य दाखवून देवाला पाणी सोडून नैवेद्य दाखवून तो परत आणतात आणि मग स्वतः तो ग्रहण करतात, खातात किंवा जेवतात तो नैवेद्य। हे त्यांना माहिती नव्हतं। ते वाट बघू लागले लहान असताना की देव खात कसा नाही हा नैवेद्य, म्हणजे आपल्यावर देव रागवला आहे किंवा आपण जी देवाला हा नैवेद्य घेऊन ती पसंत नाही, आपले बाबा झाले नाही म्हणून हा थोडासा रागावला, रुसला आणि त्याला आपली चूक वाटू लागली। म्हणून त्या देवाला विनंती केली, हट्ट केला देवाकडे, आणि असं म्हणतात की विठ्ठलाने तिथे साक्षात विठ्ठलाने प्रकट होऊन तो नैवेद्य खाल्ला, अशी आख्यायिका आहे। आणि ही गोष्ट मला वाटतं सगळ्यांनाच माहिती आहे। दुसरी एक अशी कथा सांगितली जाते की औडा नागनाथ येथे एका महाशिवरात्रीला त्यांना कीर्तनास जागा न दिल्याने किंवा त्यांनी काही कोणी आक्षेप घेतला असेल म्हणून त्यांनी काय केलं, देवळाच्या मागे जाऊन कीर्तन सुरू केलं। अर्थात इतकं दैवी आवाज आणि इतकी बुद्धिमत्ता असं कीर्तन असताना लोक पुढे थांबणारच नव्हते। लोक कीर्तनाला आपोआप जमले, तिथे शेकडो माणसं जमली म्हणून असेल, म्हणत असतील। पण आख्यायिका अशी आहे की ते मंदिर जे आहे ते जिथे नामदेव कीर्तन करत होते तिकडे त्या मंदिराचं समोरची बाजू झाली, म्हणजे मंदिर फिरलं ते दुसऱ्या बाजूला त्याचा दरवाजा आहे। जसं मंदिराचा पूर्वेकडे असतो तर त्याचा पश्चिमेकडे आहे असं म्हणतात। असा एक चमत्कार तेव्हा झालेला होता असं सांगितलं जातं। म्हणजे बाकीची मंदिरं पूर्वाभिमुख असतात, तर ते मंदिर पश्चिमाभिमुख आहे, आणि आता हे मंदिर ते तसंच आहे। संत नामदेवांनी मराठीशिवाय हिंदी आणि वज्रभाषेत सुद्धा अभंग लिहिलेले आहेत, भजने लिहिलीत। त्यांच्या कीर्तनात म्हणतात, प्रत्यक्ष पांडुरंग उपस्थित राहून कीर्तनाचा आनंद घेत असे, कीर्तनात नाचत असे सांगतात। वारकरी संप्रदायाच्या प्रचारार्थ त्यांनी भारत भ्रमण केले। त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन भारतातील विविध राज्यात अनेक संत निर्माण झाले। म्हणूनच नामदेव महाराजांची मंदिरं भारतातील अनेक जिल्ह्यात आहेत, अनेक राज्यात। त्याशिवाय शिखांच्या धर्मग्रंथात संत नामदेव महाराजांचे आताच मी सांगितलं 62 अभंग आहेत। असा बहुमान मिळवणारे ते एकमेव संत आहेत। पंढरपूरच्या मंदिराच्या पायरीचा दगड आपल्याला होता यावं अशी त्यांची मनोमन इच्छा होती, म्हणजे जेणेकरून वारकऱ्यांच्या पायाची धूळ आपल्या मस्तकी लागेल। बघा किती नम्र, कसा विचार होता।
अशी त्यांची इच्छा होती. आणि म्हणून पुढे पंढरपुराच्या विठ्ठल मंदिरातच त्यांची समाधी बांधलेली आहे. तिथे प्रत्येक वारकरी नतमस्तक होतो. असे संत शिरोमणी नामदेव महाराज. पुढे वयाच्या 80व्या वर्षी शनिवार दिनांक 3 जुलै 1350 रोजी, 3 जुलै म्हणजे आजच्याच दिवशी, आज आपण ही कविता किंवा हा अभंग 3 जुलैला सादर करतोय. 3 जुलै 1350 रोजी अत्यंत समाधानाने विठ्ठलचरणी ते विलीन झाले. तर आता आपण अभंग ऐकूया. संत शिरोमणी नामदेव महाराज. संत शिरोमणी नामदेव महाराज. नामदेव जन्मे हिंगोली जिल्ह्यात. नामदेव जन्मे हिंगोली जिल्ह्यात नरशी गावात कार्तिकात. शुद्ध एकादशी गोणाईच्या पोटी. शुद्ध एकादशी गोणाईच्या पोटी पिता दामाशेटी लाभले जे. बालपणी लागे विठ्ठलाचा लळा. बालपणी लागे विठ्ठलाचा लळा. आनंदाचा मळा विठ्ठलची. बालनामदेव नैवेद्य दाखवे. बालनामदेव नैवेद्य दाखवे. खाण्यास विनवी विठ्ठलाशी. त्याचा बालहट्ट निरागस भाव. त्याचा बालहट्ट निरागस भाव. देव घेई धाव प्रकटले. कीर्तनी भजनी प्रत्यक्ष गोविंद. कीर्तनी भजनी प्रत्यक्ष गोविंद. साधतो संवाद नाम्यासंगे. आवडा नागनाथ मंदिरं फिरले. आवडा नागनाथ मंदिरं फिरले. चमत्कार केले नाम्यासाठी. मराठीच्या सवे वज्र हिंदी जाणं. मराठीच्या सवे वज्र हिंदी जाणं. विपुल लेखन केले खासे. शीख धर्मग्रंथी नाम्याचे अभंग. शीख धर्मग्रंथी नाम्याचे अभंग. होती तेही दंग भजनात. भारत भ्रमण केले प्रचारार्थ. भारत भ्रमण केले प्रचारार्थ. वारकरी पंथ सांगितला. धोंडा पायरीचा विठू मंदिराच्या. धोंडा पायरीचा विठू मंदिराच्या. भवे इच्छा त्याच्या मनी होती. नाम्याची समाधी विठू मंदिरात. नाम्याची समाधी विठू मंदिरात. दिसे पंढरीत भाग्य ऐशे. नाम्याचा आदर्श घेती किती संत. नाम्याचा आदर्श घेती किती संत. पूर्ण भारतात दिसतील नाम्याची मंदिरे अनेक राज्यात. नाम्याची मंदिरे अनेक राज्यात. शिरोमणी संत नामदेव. ऐशा थोर संता करीतो वंदन. ऐशा थोर संता करीतो वंदन. मी मनमोहन लक्ष्मी सुत. ऐशा थोर संता करीतो वंदन. मी मनमोहन लक्ष्मी सुत. धन्यवाद मित्रांनो. हा अभंग आवडला तर लाईक द्या. कसा वाटला ते कमेंट करून सांगा. तुमच्या मित्रमंडळींना हा नामदेव महाराजांचा अभंग पाठवा. चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर तो अवश्य करा. आता आपण उद्या एका नवीन संतांचे दर्शन घेऊ. धन्यवाद.